नमस्कार मित्रांनो, मी आहे आपला मित्र अनिल सनेर। आपण पाहतायत माझं यूट्यूब चॅनल अनिल सनेर करावके कव्हर सॉंग्स। मित्रांनो, आज आपण एक नवीन विषयावर व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत। आपल्या सगळ्यांनाच एक प्रश्न पडलेला असतो की आपण बनवलेला व्हिडिओ अधिक सुंदर करण्यासाठी त्या मागील बॅकग्राऊंड आपण कशा पद्धतीने रिमूव्ह करून आपल्याला हवं असलेलं बॅकग्राऊंड आपण त्या ठिकाणी कसं लावायचं, या संदर्भातला व्हिडिओ मी आज आपल्यासाठी घेऊन येत आहे। तर त्यासाठी आपल्याला आपला व्हिडिओ प्रोफेशनल पद्धतीने अतिशय उच्च दर्जाचा व्हिडिओ आपण कशा पद्धतीने बनवू शकतो, त्याची एडिटिंग कशी करू शकतो, मी आपल्याला लाईव्ह या ठिकाणी दाखवणार आहे। मी माझा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी त्या बॅकग्राऊंड रिमूव्ह करून प्ले करून दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपण ते बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकतो। मित्रांनो, आज मी जे सॉफ्टवेअर वापरणार आहे त्याचं नाव आहे काइन मास्टर। प्ले स्टोअरवर फ्री व्हर्जन याचं उपलब्ध आहे। काइन मास्टरच्या सहाय्याने आपण आपल्या मोबाईल मध्ये शूट केलेल्या व्हिडिओचं बॅकग्राऊंड कशा पद्धतीने बदलू शकतो हे आपण आज अनुभवणार आहोत। त्यासाठी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं, आपल्याला जर हे बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं असेल तर आपल्याकडे ग्रीन स्क्रीन रेकॉर्डर म्हणजे ग्रीन आपलं बॅकग्राऊंड असलं पाहिजे। म्हणजे तुम्ही जो व्हिडिओ शूट करणार आहात त्याच्या पाठीमागे तुम्हाला ग्रीन कापड लावून त्याची बॅकग्राऊंडची जी व्हिडिओची बॅकग्राऊंड आहे ती ग्रीन कलरमध्ये करणं गरजेचं आहे। त्यासाठी आपण ग्रीन कलरचं एक कापड ऑनलाईन मागू शकता, अमेझॉनवरती उपलब्ध आहे। मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आपल्याला देणार आहे। तर आपण जर मागे ग्रीन प्लेन ग्रीन कापड लावून जर ते व्हिडिओ शूट केला असेल तर त्याचं बॅकग्राऊंड आपण सहज पद्धतीने आपल्या या ऍप्लिकेशनमधून रिमूव्ह करू शकतो। म्हणून याला ग्रीन स्क्रीन किंवा क्रोमा की असं त्याला म्हणतात। काइन मास्टरमध्ये क्रोमा की नावाचं एक टॅब आहे, त्याद्वारे आपण आपल्या व्हिडिओचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून आपल्याला हवं असलेलं बॅकग्राऊंड आपण त्या ठिकाणी लावू शकतो। तर मित्रांनो, यासाठी आपल्याला दोन गोष्टींची गरज पडणार आहे। पहिलं म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये काइन मास्टर हे ऍप आपल्याला डाउनलोड करावं लागेल प्ले स्टोअरवरनं, आणि दुसरी म्हणजे आपल्याला व्हिडिओ शूट करताना आपल्या पाठीमागे ग्रीन कापड वापरणं फार गरजेचं आहे। आपल्याकडे अवेलेबल असलेला कापड तुम्ही वापरू शकतात, पण तो प्लेन पूर्ण प्लेन असला पाहिजे, म्हणजे एडिटिंग करायला अधिक सोपं जाईल। तर अशा पद्धतीने हा ग्रीन कापड एक तर आपण अमेझॉनवरनं खरेदी करू शकतात किंवा आपल्या घरात उपलब्ध असलेला कापड आपण वापरून त्याची शूटिंग करू शकतात। तर चला मित्रांनो, आपण आता आपल्या प्रत्यक्ष या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। त्याआधी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ आवडल्यास निश्चित शेअर करा। तर आपण आता प्रत्यक्ष बघूया की काइन मास्टर ह्या ऍप्लिकेशनमध्ये हा व्हिडिओचा बॅकग्राऊंड आपण कशा पद्धतीने बदलू शकतो। व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला आपण व्हिडिओ किंवा एखादा वॉलपेपर, एखादा फोटो आपण कायमस्वरूपी कसा ठेवू शकतो, तर व्हिडिओ पूर्ण संपेपर्यंत ते आपण आता प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणार आहोत। तर चला आपण या व्हिडिओकडे जाऊया। मित्रांनो, आपल्याला सगळ्यात आधी आपल्या मोबाईलमध्ये काइन मास्टर हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि काइन मास्टर ऍप्लिकेशन आपल्याला ओपन करायचं आहे। ते ओपन केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्याचा इंटरफेस हा अशा पद्धतीचा दिसणार आहे। हा इंटरफेस आपल्याला ज्याच्यात आपल्याला साईज बॅकग्राऊंडसाठी आपल्याला हवा असलेला व्हिडिओ आपण त्या ठिकाणी आधी घेऊन घ्यायचा आहे। आपल्या व्हिडिओची जेवढी लेंथ असेल तेवढा तो व्हिडिओ घ्या किंवा आपण नंतर ते ऍडजस्ट करू शकतो। तर सुरुवातीला आपल्याला लेयर म्हणून बॅकग्राऊंडला एक व्हिडिओ ठेवायचा आहे। जर आपल्याला व्हिडिओ बॅकग्राऊंड लावायचा असेल तर आपण व्हिडिओ त्या ठिकाणी ठेवणार आहोत। त्यानंतर जो आपला व्हिडिओ ज्याचं बॅकग्राऊंड आपल्याला बदलवायचा आहे तो व्हिडिओ आपण त्या ठिकाणी लेयरमध्ये जाऊन आपण ते त्या ठिकाणी व्हिडिओ त्याचे इनपुट करायचं आहे। त्यानंतर तो व्हिडिओ आपण स्क्रोल करून पाहिजे तसं स्क्रीन साईज त्याची आपण फिट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या व्हिडिओच्या व्हिडिओला क्लिक करून आपण क्रोमा की नावाचं एक जे टॅब आहे त्या टॅबवर आपल्याला जायचं आहे। त्या ठिकाणी क्रोमा कीवर आपण क्लिक करणार आहोत आणि त्यानंतर क्रोमा कीवर क्लिक केल्यानंतर एक अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल आणि या ठिकाणी आपण दोन सेटिंग या ठिकाणी दिलेले आहेत। आपण त्या पद्धतीने बॅकग्राऊंडचा कलर आणि आपला व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या व्यक्तींचा कलर आपण किंवा त्याचे फ्रेम कशा पद्धतीने परफेक्ट मॅच होईल ते आपण ऍडजस्ट करू शकतो। मी तुम्हाला दाखवतोय व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने ते ऍडजस्ट करायचे आणि आपली खात्री पटल्यानंतर की आता परफेक्ट ऍडजस्ट झालेला आहे तर वरती टिकवर क्लिक करून आपण तो व्हिडिओ प्ले करून बघणार आहोत। बघू मित्रांना, आता आपल्याला दिसतोय की व्हिडिओमधील बॅकग्राऊंड पूर्ण जे ग्रीन कलर होतं ते गेलेलं आहे आणि बॅकग्राऊंडला आपण लावलेला व्हिडिओ त्या ठिकाणी प्ले होत आहे। आता या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडची लेंथ जास्त आहे म्हणून आपण त्याला आता कट करणार आहोत। दाखवल्याप्रमाणे त्याला ड्रॅग करून आपण त्या ठिकाणी कट करायचं आहे आणि आता जेवढा आपला व्हिडिओ होता त्याच लेंथचं या ठिकाणी आपण त्याला मागे बॅकग्राऊंडला तो व्हिडिओ लावलेला आहे आणि आता तो बॅकग्राऊंडचा व्हिडिओ आपण प्ले करून पाहतोय। त्यानंतर आपल्याला जर आपण लावलेल्या व्हिडिओची साईज कमी जास्त करायची असेल
कोपऱ्यावर ठेवायचे असेल, सेंटरला ठेवायचे असेल, तर ते ज्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे त्या ठिकाणी आपण त्याला ड्रॅग करून मागे पुढे करू शकतो किंवा खालच्या कोपऱ्यावर ड्रॅग करून आपण त्याची साईज कमी जास्त करू शकतो. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता कशा पद्धतीने हे मी ऍडजस्ट करतो आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला ते योग्य वाटेल त्या ठिकाणी आपण तो ठेवायचा आहे आणि त्याला प्ले करून बघायचं आहे की आता आपल्यासमोर व्हिडिओ प्ले होत आहे की अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे बॅकग्राऊंड आता पूर्णपणे रिमूव्ह झालेलं आहे आणि बॅकग्राऊंडला आपण लावलेला व्हिडिओ या ठिकाणी प्ले होत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ कसा एडिट केलेला आहे आपण थोडक्यात या ठिकाणी बघितलेला आहे. काही वेळेला आपल्याला असा प्रश्न पडतो की आपल्याला व्हिडिओऐवजी एखादा फोटो किंवा काहीतरी आपल्याला त्या ठिकाणी लावायचा असेल तर आपण त्याच पद्धतीने बॅकग्राऊंडसाठी पहिल्याने फोटो जो आपल्याला लावायचा बॅकग्राऊंड तो सिलेक्ट करायचा आहे आणि त्या फोटोला ड्रॅग करून आपल्या व्हिडिओची जेवढी लांबी आहे तेवढं त्याला ड्रॅग करायचं आहे. म्हणजे त्या फोटोची लांबी देखील तेवढी होईल आणि आपला व्हिडिओ जेवढा वेळ आपण प्ले करणार आहोत त्या पद्धतीचं बॅकग्राऊंड त्या ठिकाणी लागणार आहे. आता त्यानंतर पुन्हा पहिला लेअर जो बॅकग्राऊंडसाठी आपण लावला त्याच्यावर आपल्याला लेअर मधून जाऊन आपल्याला ज्या व्हिडिओचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे तो व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. पुन्हा त्याच पद्धतीने तो व्हिडिओ आपण ऍडजस्ट करून त्याची स्क्रीन साईज फिट करायची आहे. परत आपल्याला ऑप्शनमध्ये जाऊन त्या ठिकाणी क्रोमा कीवर परत जायचं आहे आणि परत क्रोमा कीचा टॅब ऑन करायचा आहे आणि तो टॅब आपण ऑन केल्यानंतर ज्याप्रमाणे आपण व्हिडिओचं केलं त्याच पद्धतीने या ठिकाणी ऍडजस्टमेंट आपल्याला करायची आहे. मागील बॅकग्राऊंड आणि पुढे असलेला आपल्या व्हिडिओचा बॅकग्राऊंड किंवा फोकस दोघांचा कॉन्ट्रास्ट वगैरे आपल्याला ऍडजस्ट करायचा आहे आणि त्या पद्धतीने आपण ज्या वेळेला आपल्याला परफेक्ट वाटेल की नाही आता अतिशय उत्कृष्टरित्या हे मॅच झालेला आहे तो व्हिडिओ आपण प्ले करून बघायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण आपल्या व्हिडिओच्या मागे बॅकग्राऊंड म्हणून एखादा फोटो, एखादं निसर्गचित्र, तुम्हाला हवं असलेला वॉलपेपर, एखादा व्हिडिओ, एखादं ॲनिमेशन आपल्याला हवं ते त्या ठिकाणी आपण लावू शकतो. आणि अशा पद्धतीने आता दोघं प्रकारे मी आपल्याला या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला रिमूव्ह करून त्याच्या मागे बॅकग्राऊंडसाठी आपण व्हिडिओ पण कसा ठेवायचा ते बघितलेलं आहे. फोटोसुद्धा ठेवून आपण एकच फोटो पूर्ण व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला असणार आहे आणि त्याच पद्धतीने इथे जरी आपल्याला जसं इमेज ऍडजस्ट कशी करायची आपण आता पाहिलेली आहे मागे पुढे आपण इमेज ऍडजस्ट करू शकतो. आणि दोघं पद्धतीचे आपण या ठिकाणी प्रत्यक्ष डेमो करून पाहिलेलं आहे की व्हिडिओच्या मागे व्हिडिओचं बॅकग्राऊंड कसं लावायचं किंवा व्हिडिओच्या मागे फोटो वॉलपेपरचं बॅकग्राऊंड कसं लावायचं आहे. आणि इथे आपल्याकडनं जर समजा फोटोच्या मागे लावलेल्या बॅकग्राऊंडची लेंथ कमी जास्त असेल तर त्याला ड्रॅग करून जास्त किंवा कमी आपण करून जेवढा आपला व्हिडिओ आहे ओरिजिनल त्या साईजची आपण ती लेंथ ठेवायची आहे. एकदा पुन्हा व्हिडिओ आपण प्ले करून बघायचा आहे आणि आपल्याला जर तो वाटला की आता आपला एडिट झालेला व्हिडिओ अतिशय उत्कृष्ट तयार झालेला आहे तर मग त्या ठिकाणी आपण तो व्हिडिओ आपल्याला सेव्ह करायचा आहे. त्यासाठी काइन मास्टरच्या डाव्या बाजूला असलेल्या एरोवर आपण क्लिक करायचे आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि त्या ठिकाणी रेझोल्युशन दिलेलं आहे 1080x720 आपल्याला योग्य सुटेबल असेल त्या पद्धतीने. आपल्याला जर हाय डेफिनेशनचा व्हिडिओ असेल तर 1080 क्लिक करा नाही तर 720 क्लिक करून आपण तो व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. आता आपण स्क्रीनवर पाहू शकता की व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे आणि अशा पद्धतीने हा एक्सपोर्ट झालेला व्हिडिओ आपण गॅलरीमध्ये जाऊन पाहू शकतो. फोनच्या तो इंटरनल मेमरीमध्ये सेव्ह होतो आणि नवीन व्हिडिओ आपल्याला बॅकग्राऊंड आपण लावलेला बॅकग्राऊंड आणि पूर्वीचं बॅकग्राऊंड हटवलेला व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण बघूया आता कशा पद्धतीने तो व्हिडिओ प्ले करता येतो आपल्याला. आपण MX प्लेअरमध्ये जाऊन तो व्हिडिओ प्ले करणार आहोत. आता आपण स्क्रीनवर पाहतात की तो व्हिडिओ आपण या ठिकाणी आता प्ले केलेला आहे आणि दोघं पद्धतीचा आपण या ठिकाणी डेमो घेतलेला आहे की व्हिडिओच्या मागे व्हिडिओ बॅकग्राऊंड आणि व्हिडिओच्या मागे फोटोचं बॅकग्राऊंड. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा एक छोटासा काइन मास्टरच्या मदतीने आपण आपल्या व्हिडिओच्या मागचं बॅकग्राऊंड कशा पद्धतीने हटवू शकतो हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आशा करतो की आपल्याला हा व्हिडिओ निश्चित आवडला असेल. मित्रांनो पुन्हा एकदा आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदाच आला असाल किंवा याआधी आला असाल तर माझं चॅनल निश्चित सबस्क्राईब करा.